सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर आज मी तुमच्या पुढे रेमेडी घेऊन आली आहे. पावसाळा चालू होत आहे तर पावसाचं पाणी धरून त्याच्यामध्ये काय रेमेडी आपल्याला करायची हे सगळ्यांनी लक्षात घ्या. जेव्हा आपला पाणी म्हणजे चंद्र, तर ज्यावेळी आपल्याला आपल्या शरीरातलं पाणी कमी होतं त्यावेळी आपल्याला डिहायड्रेशन होतं, त्याचप्रकारे पाणी हे अतिशय महत्त्वाचं आहे कुंडलीसाठी किंवा चंद्रसुद्धा मजबूत करून घेण्यासाठी सुद्धा. तर ज्यांचा चंद्र कमकुवत झाला आहे त्या लोकांना काय काय अनुभव येतात किंवा काय तुम्हाला दुःख असतात हे सांगते. ज्या लोकांना असं आहे त्या सगळ्या लोकांनी पावसाचं पाणी स्वच्छ भांड्यात धरा आणि पुढं काय करायचं आहे ते मी सांगते. ज्यांच्या पत्रिकेमध्ये चंद्र 12व्या स्थानी असतो त्यांनी तर जरूर करा, पण ज्यांना हे अनुभव आहेत किंवा हे होत आहे आत्ता त्याही सगळ्या लोकांनी वर्षासाठी ही रेमेडी जरूर करा. काय करायचं आहे, काय होत असतं, चंद्र खराब असल्यावर काय होत असतं? सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आईचं सुख मिळत नाही. ग्रहताऱ्यांमध्ये चंद्र ही आईचं प्रतीक आहे आणि सूर्य हे आपल्या वडिलांचं प्रतीक आहे, त्यामुळं चंद्र खराब झाला तर आईचं सुख आपल्याला मिळत नाही. दुसरी गोष्ट, त्या व्यक्तीला आई नसते हे सुद्धा असू शकतं. ज्याच्या जन्मस्थानात जर 12व्या स्थानात जर चंद्र असेल तर लवकरात लवकर आईचं सुख त्या लोकांना निघून गेलेलं असतं किंवा असूनसुद्धा मिळत नाही, अशा अनेक घटना घडू शकतात. हे झालं आईचं. दुसरं काय घडू शकतं, चंद्र जर खराब असेल तर त्या माणसाची मानसिक स्थिती कधीही स्थिर राहत नाही. त्याला आतून खूप असं काहीतरी दुःख असतं मोठं, पण हसून तो घालवत असतो किंवा त्या थोडीशी तब्येत डाऊन आहे. तर त्या लोकांना, अतिशय लोकांना मदत करायला आवडत असते. ज्यांचा चंद्र खराब असतो ना त्यांचं मन पण तेवढंच कमकुवत असतं. त्यांना दुसऱ्या लोकांना खूप मदत करायला आवडत असते. ते स्वतःला बघणार नाहीत पण दुसऱ्याला भरभरून मदत करणार आणि त्यावेळी त्या माणसांना त्याची काळीचीही किंमत नसते, ती तुमच्यावरच पलटतात आणि त्यावेळी तुम्हाला मानसिक त्रास जास्त होतो. असं ज्यांना होत आहे त्यांना चंद्राचं बळ कमी आहे समजावं. ज्यांना एन्झायटी आहे, ज्यांना डिप्रेशन आहे, त्यांनी तर 100% तुम्हाला चंद्राचं बळ कमी आहे समजावं. चंद्र मनाचा कारक आहे. मानसिक रोग ज्यांना होतात त्या प्रत्येकाचा चंद्र हा कमकुवत असतो अशा लाखो पत्रिका आजपर्यंत मी पाहिलेल्या आहेत. त्यावरनच अभ्यास करून तुम्हाला मी हे सांगत आहे. मग तुम्हाला एकटं राहू वाटतं, तुम्हाला सारखं रडायला येतं, एकटं रडावं वाटतं, माणसांच्या जाऊ वाटत नाही, कुणाची तरी भरभरून मदत करावी वाटती, कुणाला तरी काहीतरी करावं वाटतं, पण त्याच्यानंतर ते येतं, ते सगळं उलटतं आणि ते तुमच्याच अंगावर येतं. अशा लोकांसाठी ही रेमेडी आहे. तर सगळ्यात पहिलं, ज्या लोकांना ही सवय आहे की ओळख बघत नाही, पाळख बघत नाही, पण कुणासाठी तरी आपण भरभरून करायला जातो, ती गोष्ट कमी करा. जोपर्यंत तुम्ही असं करत राहणार तोपर्यंत तुम्हाला मानसिक त्रास हा वाढत राहणार. म्हणून ह्या गोष्टी सगळ्यांनी मनावर स्वतःच्या कंट्रोल ठेवा की आपण लोकांसाठी जास्त काही करायचं नाही. हा तुम्ही गरिबाला दानधर्म करा, काय करा, थोडंफार करा, पण जास्त तुम्ही जेवढं करत राहणार तेवढं तुमची मानसिकता कमकुवत होत राहणार, तेवढा तुमचा चंद्र बिघडत राहणार. तर बघूया आता पावसाळ्याची रेमेडी आपण कशी करायची आहे ते. पण त्याआधी ज्यांनी कुणी अजूनही वॉटर बॉटल घेतली नसेल, अतिशय थोडेसे पीस आपल्याकडे आहेत वॉटर बॉटलचे, अशी कुठेही तुम्हाला वॉटर बॉटल मिळणार नाही. यामध्ये आहेत 11 क्रिस्टल, 4 एंजल नंबर, तुमच्या नावावर, घरातल्या प्रत्येकाच्या नावावर ह्याला रेकी करून दिली जाते. ह्याला कोणत्याही प्रकारचं पिरियडचं बंधन नाही आहे. सुतक आलं घरातलं तर मात्र ही बॉटल तुम्हाला चालणार नाही, तर त्यावेळी तुम्हाला ही बॉटल बदलावी लागेल. पण फक्त पिरियड आहे किंवा डिलेव्हरी झाल्यावर 41 दिवस ह्याला जर कोणी त्या वुमनना हात लावला तरीसुद्धा चालणार नाही. या दोनच गोष्टी, जन्म आणि मृत्यू, हे जे युनिव्हर्समधली सत्य घटना आहेत त्या घटना ह्याला चालत नाहीत. अशा काळामध्ये ह्याला शिवलेलं चालत नाही, तरच तुमची बाटली ही हेवी. नाही तर क्रिस्टलची रेकी कधीही जाणार नाही आहे, एंजल नंबरची रेकी कधी जाणार नाही आहे. 7 चक्राची पॉवर ह्याच्यावर आहे, तुम्ही कायम पॉवरफुल राहणार आहात यातलं पाणी पिऊन. तर ज्यांनी अजून ही बॉटल मागवली नसेल, तर आपल्याकडं नवीन स्टॉक आहे फक्त 20 बॉटलचा, तर 1 वाजता ऑनलाईन या आणि आपली आपली बॉटल बुक करा. त्याबरोबरच मनी मॅग्नेट स्प्रे आहे, मनी ऑइल आहे, डिप्रेशन ऑइल आहे, एन्झायटी ऑइल आहे, ब्रेन बूस्टर ऑइल आहे लहान मुलांसाठी खास. तर मला वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. मेणबत्ती आहे, जे दुकानदार असतात त्यांच्यासाठी खास आहे किंवा घरातसुद्धा खास आहे. बघा, मी सुद्धा इथे लावून ठेवत असते. एवढं
वातावरण शुद्ध होतं. या प्रकारची मेणबत्ती आपल्याकडे आहे, याच्यात क्रिस्टल आहेत, हब्स आहेत आणि रेकी आहे, सगळं आहे याच्यावर. तर या प्रकारची मेणबत्ती, एक मेणबत्ती 25 तास जळू शकते कंटिन्यू लावली तरी. पण आपण 2 तास संध्याकाळचे, 2 तास सकाळचे लावू, 1 तास लावू, 1/2 तास लावू, जसं तुम्हाला परवडत असेल तसं तुम्ही ही मेणबत्ती जर तुमच्या कामाच्या ठिकाणी लावली, तुम्हाला ऑनलाईन काम असतानासुद्धा शेजारी लावली, तर मनी मॅग्नेटचं काम ही करते, आपली बुद्धी हे होते. आणि आपण जगात कधीही मेणबत्ती लावली तरीसुद्धा आपण हेच म्हणायचं की मनी मॅग्नेट आहे, माझ्याकडं भरपूर पैसा येत आहे, मी पैशाचा चुंबक आहे. या प्रकारच्या अफर्मेशन स्वतःला मेणबत्ती लावून दिल्या तरीसुद्धा मनी आकर्षित करून घेण्यास पावर जी ग्रीन क्रिस्टलमध्ये आहे तीच या सगळ्या ग्रीन ह्याच्यामध्ये आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला हवी असेल त्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी जरूर संपर्क साधा. तर चला आता आपण पावसाच्या पाण्याची रेमेडी बघत होतो. आता पावसाळा चालू होत आहे, ज्यांना पहिल्या पावसाचं पाणी मिळेल, मान्सूनमधल्या पहिल्या पावसाचं पाणी मिळेल त्यांनी जरूर घ्या. पाऊस पडायला लागल्यावर एक स्वच्छ पातेलं पाणी ह्याचं घेऊ नका की वाहिलेलं पाणी, म्हणजे कसं पत्रा धुऊन खाली आलेलं पाणी, स्लॅब धुऊन खाली आलेलं पाणी हे घेऊ नका. स्वच्छ पावसामध्ये एखादं भांडं ठेवा, भले त्याच्यात भांड्यावरच पाणी पातेलं ठेवा चांगलं, पण त्याच्यात जर भांड्यावर पाणी तुम्हाला मिळालं तर तेच महत्त्वाचं आहे. तर पावसाळ्यात कधीही केलं तरी चालेल, पण पहिला पाऊस हा युनिव्हर्समधला एक मस्त संकेत असतो की त्याच्यामुळं सगळं जेवढा आनंद होतो आपल्याला पहिला पाऊस पडल्यावर मान्सूनमधला, तेवढा आनंद कधीच कुणाला होत नाही. युनिव्हर्सला सुद्धा तेव्हाच आनंद होतो. झाडं, फुलं, ग्रीन जे काही आहे सगळ्या युनिव्हर्समधल्या प्रत्येक गोष्टीला, पक्ष्यांपासून सगळ्यांना आनंद होतो, अगदी झाडाच्या पानांनासुद्धा आनंद होतो. त्यामुळं तो पहिला पाऊस हा आनंदाचं प्रतीक आहे. युनिव्हर्समध्ये फक्त आणि फक्त सगळेजण आनंदच सोडत असतात, म्हणून त्यावेळी केलेली रेमेडी ही सक्सेस होते. आता पाणी आपल्याला हवं आहे, चंद्र आपला मजबूत नाही आहे म्हणून, तर त्याचं पातेलं तुम्ही ठेवा बाहेर, त्यामध्ये जे पाणी साठल ते पाणी घरात आणून ठेवा. एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये ते पाणी भरून ठेवा, काचेच्याच बॉटलमध्ये ठेवा, बाकी कोणत्याही बॉटलमध्ये ठेवू नका. आपल्या वॉटर बॉटलमध्ये घालू नका, तुमच्या दुसऱ्या काचेच्या कोणत्याही बॉटलमध्ये ते पाणी सोमवारी भरायचं आहे. पाणी तुम्ही कुठल्याही दिवशी पाऊस पडेल त्या दिवशी आणून घरामध्ये काचेच्या बाटलीत भरून ठेवा. उपाय आपल्याला सोमवारी करायचा आहे. सोमवारी काय करायचं आहे, त्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल घालायचं आहे आणि त्या पाण्यावर हात ठेवून 108 वेळा नमःशिवायचा जप करायचा आहे. कारण त्याच्यावर महादेवाची चंद्र, महादेवाच्या डोक्यांवर चंद्र असतो, त्यामुळं त्यांचा जप करणं महत्त्वाचं असतो. त्याचप्रमाणे चंद्राचा जप जरी तुम्ही त्याच्यावर केला सोमाय नमः तरीसुद्धा चालू शकतो. असा 108 वेळा, असा 108 वेळा हात ठेवून त्याच्यावर जप करा. त्यानंतर चांदीचा जर तुमच्याकडं चौकोनी तुकडा असेल तर तो, नाही तर चांदीची कोणतीही अंगठी त्या पाण्यामध्ये जी आपल्याला लागणार नाही आहे ती, एखादा अगदी जोडव्याचा तुमचा तुकडा जरी असेल चांदीचा तो सुद्धा चालेल. खऱ्या आहे त्याला चांदीचा चौकोनी तुकडा पाहिजे, म्हणजे मंगळ पण आपला त्यात स्ट्रॉंग होतो आणि चंद्र कमकुवत आहे म्हणून राहू केतू आपल्याला त्रास देऊ शकत नाही. हे त्या रेमेडीमागचा खरा उद्देश आहे. पण ज्यांच्याकडं चौकोन, अगदी चौकोनी पत्र्याचा तुकडा दुकानात जाऊन आणलात तरीसुद्धा 100-150 रुपयाला मिळेल. पण गरजेचं आहे ज्यांना हे सगळे मी सांगितलेले त्रास होत आहेत किंवा आपल्या कुंडलीमध्ये चंद्र 12वा आहे, त्यावेळी चांदीचा चौकोनी तुकडा किंवा चांदीची जी कुठली वस्तू त्या पावसाच्या पाण्यामध्ये टाका, 108 वेळा नमःशिवाय आणि 108 वेळा चंद्राचा जप करा. त्यानंतर त्यांना त्या पाण्याला व्यवस्थित धूपबत्ती अगरबत्ती दाखवा, पूजा करा आणि त्या दिवसानंतर ती बाटली उचलून कपाटाच्या वरती ठेवून द्या. कोणत्याही उंच भागावर ठेवून द्या. चंद्र जसा उंच असतो तशा उंच भागावर ठेवून द्या की त्याला सारखा सारखा हात लागणार नाही, काही नाही. हे पाणी वर्षभर बदलायचं नाही आहे. हा उपाय एकदा केला की चंद्र मजबूत व्हायला सुरुवात होते, त्या पुढच्या पावसाळ्यापर्यंत त्या पाण्याला हलवायचं नाही आहे. पुढच्या पावसाळ्यात काय करायचं आहे हे आपण पुढच्या पावसाळ्यात बघूया, नाही तर आधीच त्या कमेंट कराल ताई पुढं काय करायचं आहे. याला पिरियड आलं, घरात सुतक आलं, त्या बाटलीला कुणी हात लावायला जायचा नाही आणि काही करायचं नाही आहे. हात लागला तुमचा सुतक आल्यावर वगैरे तरीसुद्धा त्याला काही होत नाही, पण शक्यतो सुतकात आणि पिरियडमध्ये त्याला हात लावायला जाऊ नका. म्हणूनच ते उंच जागी ठेवा, त्याला तुमचा चंद्र मजबूत होईल. पत्रिकेमधलं 12वं स्थान हे मजबूत होईल चंद्र 12वा असेल तर, नसेल
तरी सुद्धा या ज्या तुम्हाला मी सगळ्या सांगितल्या, या सगळं तुम्हाला होत असेल, एन्झायटी असेल, काय असेल, किंवा रडू येतात, म्हणजे चंद्र खराब झाल्यावर काय काय होतात त्या सगळ्या घटना मी तुम्हाला सांगितल्या, या होत असेल, तरी सुद्धा हा उपाय करा आणि आपलं मानसिक संतुलन व्यवस्थित ठेवा. जर मानसिकता आपली नीट असेल तर आपण दुनिया जिंकू शकतो, जर मानसिकता नीट नसेल तर आपण काही करू शकत नाही. यासाठीच मी तुम्हाला कायम सांगत असते की नवग्रह खुश तर सारी दुनिया खुश, कारण नवग्रहामध्ये सुद्धा चंद्र महाराज येतच असतात. त्यामुळं नवग्रह चौकी ही आपल्याकडं आहे, थोडेसे पीस आहे, पहिल्या गोल ॲटमपेक्षा हा ॲटम दणकट आहे. तुम्ही रोज याची आता चौकोन आपल्या देवघरात ठेवून रोजच्या रोज पण याची पूजा करू शकता, कारण नवग्रहाची पूजा ही रोज आपण त्या ह्याला रोज करू शकत नाही, पण या ह्या त्याला सारी यंत्र आहेत, त्यामुळं त्याला फक्त रविवार दिलेला आहे, पण ह्याला फक्त ग्रह आहेत, त्याच्यामुळं ही तुम्ही रोजच्या रोज चौकी देवघरात ठेवू शकता आणि आपले जे ग्रह कमकुवत आहेत त्याला खुश करून घेऊ शकता. पत्रिकेमधले ग्रह खुश तरच आपण खुश आणि तर सगळं, हेच ह्यालाच मानणारी मी आहे आणि तुम्हाला सुद्धा आता तेच पटत आहे. तर ज्यांना नवग्रह चौकी हवी असेल त्यांनी सुद्धा वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. तर चला, पावसाच्या पाण्यामध्ये एक चांदीचा सिक्का घालून चंद्र कसा मजबूत करता येतो हे आज तुम्ही बघितलं. हे चांदीचा सिक्का असेल तरी चालेल, चौकोन असेल तरी चालेल. चौकोन हे मंगळाचं प्रतीक आहे, त्यामुळे त्याची पॉवर वाढते, म्हणून चौकोन सांगते मी. गोल घातलं की चंद्राचं प्रतीक आलं परत त्याच्यात, पण चौकोन घातलं तर मंगळ पण पॉवरफुल होईल, तुमचा राहूकेतू त्रास देणार नाही आणि चंद्र पण बळकट होईल. तर चला, कुणाला कुणाला ही रेमेडी आवडली असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर अशाच नवनवीन रेमेडी बघण्यासाठी चॅनलला रोज रोज भेट द्या. तर चला, आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोवर टाटा, बाय बाय. 1 वाजता मी येत आहे ऑनलाईनवरती दिलेल्या नंबरवरती, जरूर संपर्क साधा तुम्हाला यातल्या कोणत्याही गोष्टी हव्या असतील. तर चला, टाटा, बाय बाय.